नमस्कार मित्रांनो, स्टुपिड फॉर स्टडी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा अद्याप जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, परीक्षांबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तर राज्यातील 11 विद्यापीठातील विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आहे. तर राज्यातील सर्वच विद्यापीठांच्या परीक्षांमध्ये एक समानता असावी आणि वेळेवर निकाल लावावे, जेणेकरून देशातील इतर CET परीक्षांच्या तयारीसाठी आणि परदेशी विद्यापीठात प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना सोयीचे व्हावे, यासाठी राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत कुलगुरूंना भेटून निवेदन दिले आहेत. तर आंदोलने देखील केली आहेत, मात्र तरीही काही विद्यापीठ वेगळी भूमिका जाहीर करत असल्याने भ्रमाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झाले आहे. त्यामुळे 11 विद्यापीठातील विद्यार्थी प्रतिनिधींनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली आहे. तर असे याचिकाकर्ते कल्पेश यादव यांनी सांगितले आहे. तर तसेच सर्व कृषी विद्यापीठासह इतर विद्यापीठांचे कुलगुरू समवेत उच्च शिक्षण मंत्र्यांनी परीक्षांच्या नियोजनासंदर्भात बैठक घेतली होती. तर परीक्षेचे नियोजन कसे करावे, त्यातच परीक्षांमध्ये एकसमानता असणार, तर यासह इतर मुद्द्यांवर बैठकीमध्ये सर्व कुलगुरूंनी एकमताने ठराव मान्य करत परीक्षांचे नियोजन करण्याचे निश्चित झाले. मात्र वेळेवर निकाल प्रसिद्ध करण्याचे कारण पुढे देत नागपूर विद्यापीठासह इतर दोन विद्यापीठांनी ऑफलाईन MCQ पद्धतीने परीक्षेचे नियोजन जाहीर केले. मात्र इतर विद्यापीठ हे ऑफलाईन पद्धतीने नियोजन करणार आहेत. कोणत्याच विद्यापीठाने विद्यार्थ्यांना आजपर्यंत प्रश्नपत्रिका संच उपलब्ध करून दिलेला नाही आहे. तर थोडक्यात या ठिकाणी 11 विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी समावेश असलेल्या एका टीमने उच्च न्यायालयात या ठिकाणी याचिका दाखल केलेली आहे. तर त्याचा निकाल या ठिकाणी जवळपास सोमवारी लागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर सर्व विद्यापीठांमध्ये एक समानता असावी आणि विद्यार्थ्यांचा निकाल वेळेवर लागावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर याविषयी काय निर्णय येतो तर ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याविषयी काही अपडेट आली तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच अपडेट देईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. सो थँक्यू फॉर वॉचिंग.